मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आम्ही बनवणार आहोत जोवल्याचं सार। चला तर मग बघूया जोवल्याचं सार कसं बनवायचं। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत जोवल्याचं सार। जोवल्याचं सार बनवण्यासाठी ते मी 10 ते 12 या लाल मिरच्या घेतल्या आहेत। तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढ्या तुम्ही घेऊ शकता। त्यामध्ये हे बघा मी 1 चमचा धना घालून घेते। अख्खे धने आहेत ते। आणि आता आपण पाणी घालून त्याला 1 ते 1.5 तास भिजवून घेऊया। यामध्ये तुम्ही कोमट पाण्याचा पण वापर करू शकता। तर आता तुम्ही बघू शकता हे बघा इथे छोटे 2 कांदे घेतले आहेत कापून, 4 टोमॅटो घेतले आहेत छोटे कापून, 1 वाटी खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं आहे। इथे बघा 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलं आहे। आणि इथे बघा मी कोथिंबीर पण घालून घेणार आहे। आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया। तर तुम्ही आता बघू शकता हे बघा आपलं वाटण लावून झालेलं आहे जोवल्याच्या साराचं। तर हे बघा असं बारीक आपल्याला एकदम वाटून घ्यायचं आहे। आणि हे सर्व मी एकत्रच लावलं आहे कारण ते मोठं मिक्सरचं भांडं घेतलं होतं, त्यामुळे टोमॅटो कोथिंबीर वगैरे सगळं जे आलं लसूण घेतलं होतं, मिरची खोबरं सर्व लावून आलं आहे। तेवढी आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे। बघा इथे मी जोवला घेतला आहे। हा जोवला बघा बारीक असा असतो, मार्केटमध्ये कुठे पण तुम्हाला मिळू शकतो। तर आता ते आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलं आहे। आणि आता हे बघा पाणी घालून याला 15 ते 20 मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे आपल्याला। बघू शकता हे बघा एका भांड्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे। इथे हे बघा लसूण आपल्याला सोलून घ्यायची नाही आहे, अशी अंगठ्याने हे बघा ठेचून घ्यायची आहे। तर इथे 4 पाकळ्या घेतल्या आहेत लसूण मी। तर आता आपण हे बघा तेलामध्ये लसूण घालून घेऊया आपण। आणि यामध्ये बघा कढीपत्त्याची 4 तुम्ही बघू शकता हे बघा जे वाटण आपण वाटून घेतलं आहे ते त्यामध्ये घालून घेऊया। इथे बघा थोडं मी पाणी घालून घेते। मध्ये हे बघा मी 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया आपण आणि सार उकळत ठेवूया। हे वाटण कच्चं असतं त्यामुळे 15 ते 20 मिनिटं सार चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा आता मी उकळून घेते। तर या वाटणामध्ये बघा पहिलं मी 1 ग्लास पाणी घातलं होतं आणि आता हे 1 ग्लास घालते। तुम्हाला घट्ट पाहिजे असेल सार तर तुम्ही पाणी कमी वापर करा। मला एवढं हे बघा भाताबरोबर पाहिजे आहे कारण ही भाताबरोबर पण आम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकतो। तर मी एवढं पातळ ठेवणार आहे। तर 2 ग्लास पाण्याचा वापर केला आहे आणि आता त्याला चांगली उकळी काढून घेऊया आपण आणि 15 ते 20 मिनिटं सार उकळून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा चांगली उकळी फुटलेली आहे आणि 15 मिनिटं झाली आहेत। आता आपण त्यामध्ये कोकम घालून घेऊया। मी बघा 3 ते 4 मी कोकम घालून घेते। त्यामध्ये मिठाचा पण वापर करते, मीठ पण चवीनुसार घालून घेते। कोकम का घातली माहिती आहे, कोकम घालून व्यवस्थित शिजून घेते, नंतर जोवला घालते। जोवला घातल्यानंतर जोवला पटकन शिजतो, त्यामुळे मी कोकम बिकम सर्व आधी घालून घेतलेलं आहे। तर तुम्ही बघू शकता आता 20 मिनिटं झालेली आहेत आणि हे सार व्यवस्थित वाटण जे असतं ते आपले शिजलेलं आहे। तर आता आपण जोवला घालून घेऊया। तर हा बघा मी जोवला भिजून ठेवला होता, अर्धा तास झालेला आहे। तो आता जोवला त्यामध्ये घालून घेऊया। हे बघा असं घट्ट पिळून घालायचं आहे आपल्याला। हे जोवल्याचं सार खरोखरच खूपच छान बनतं। हा बघा सर्व जोवला मी घालून घेतला आहे आणि याला 2 ते 3 मिनिटं शिजून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा 5 मिनिटं झालेली आहेत आणि हे आपलं जोवल्याचं सार मस्तपैकी असं बनवून तयार झालेलं आहे। तर ही रेसिपी माझी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।